नमस्ते. मी आज मटर पुलाव बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे बासमतीचे तांदूळ आहे अर्धा किलो. म्हणजे मी अर्धा किलो का घेतले माहिती आहे का, आता आम्ही घरामध्ये 4-5 माणसं आहेत ना, मग ते आम्हाला अर्धा किलो पुरतात तांदूळ. म्हणजे असं तुम्ही पण आहे ना असे जास्त घ्यायचे. आपल्या घरामध्ये फॅमिली जास्त असेल ना तर प्रमाण कसं साहित्याचा वाढवून घ्यायचा, की असं नाही की आपण म्हणजे आम्ही लोक दाखवतो आणि तेवढंच तुम्ही करायला पाहिजे असं नसतं. आता समजा मी अर्धा किलो घेतलं आहे, त्याचं आता तुम्हाला मी साहित्य दाखवते. हे वाटाणे आहे, म्हणजे तांदळाबरोबरच वाटाणे घ्यायचे. म्हणजे जेवढे आपण तांदूळ घेतले ना त्या हिशोबाने मापाने आहे ना. हे हिरवे मटर घेतले आहेत मी, म्हणजे वाटाणे. हे आता धुवून स्वच्छ म्हणजे असे करून घेतले आहेत. त्यासाठी हे मसाले आहेत. हे हिरवी मिरची 5 घेतले आहे, म्हणजे अशी उभी चिरून घेतली आहे. ही लवंग आहे, ही विलायची आहे, हे जिरं आहे, हे चक्री फुलं आहेत म्हणजे त्याचे 2 तुकडे घेतले आहे. आणि हे आहे ना दालचिनी आहे, आणि हे तेजपत्ता म्हणजे फोडणीसाठी. आता त्याच्यासाठी आहे ना हे तेल आहे. तेल मी 100 ग्राम घेते रोज. हा 150 ग्राम म्हणजे कमी घेतला आहे थोडा, म्हणजे 100 ग्राम जास्त आणि 150 ग्राम कमी असं तेल घेतलं आहे. म्हणजे आपण कसं प्रमाणावर घ्यायचं. आणि हे कोथिंबीर घेतली आहे. हे कांदा आहे ना, एक मोठा कांदा एकदम घेतला होता, म्हणजे असा पूर्ण वाटी भरून झाली आहे. आणि हा एक आहे ना, हे 2 टोमॅटो घेतले आहेत मी, म्हणजे 2 म्हणजे एकदम म्हणजे छोटे पण नाही होते, म्हणजे मीडियम साईजचे 2 कांदे, म्हणजे वाटी भरून पूर्ण झाले आहे. आता त्याच्यासाठी हळद आहे, हा हिंग आहे, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 2 चमचे आहे. हे आहे ना मिरची पावडर आणि धना पावडर असे घेतलेले आहेत वेगवेगळे. म्हणजे मी आहे ना घरातला मसाला नाही घेतला आहे, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी असा घेतला आहे. याच्यासाठी गरम मसाला आहे ना हा स्पेशल घेतलेला आहे ना, हा खडा मसाला, म्हणून त्याच्यामध्ये गरम मसाला नाही घ्यायचा. आणि हे मीठ आहे चवीपुरतं. आता मी तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. आणि हे पाणी आहे. आणि आपल्याला कसं माहिती आहे का, आपल्या भाताच्या वर पाणी पाहिजे, म्हणजे भात तो बरोबर म्हणजे सुका सुका होतो. ते मी तुम्हाला दाखवते. आता मी गॅस पेटवला आहे आणि आता कढई ठेवली मोठी. आता ह्याच्यामध्ये आहे ना पहिलं मी तेल टाकते, म्हणजे आपल्याला अर्धा किलोचा भात बनवायचा आहे. थोडं तेल असं म्हणजे त्याला तापायला द्यायचं. ही मसाला वेलची आहे, याची आहे ना असे 2 तुकडे त्याचे असे 2-3 भाग करून घ्यायचे, म्हणजे अख्खी कशी शिजत नाही ना म्हणून. आता हे मसाले आहेत ना, हे मी सर्व आता कढईमध्ये टाकते. मी अंगावर उडतात ना म्हणून गॅस जरा कमी करायचा. हे बघा कशी असे आहे ना मिरची वगैरे आहे ना, त्याचा बी असतो ना ते अंगावर उडतं. आता त्याच्यामध्ये ही अद्रक लसूण टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा हिंग टाकायचा. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते, म्हणजे कांदा चांगला फ्राय व्हायला पाहिजे ना म्हणून. चांगलं आता 2 मिनटं आहे ना असं परतवीत राहायचं, म्हणजे कांदा जरा शिजायला पाहिजे म्हणून. आता मस्त भाजलाय, छान झाला आहे बघा मस्त. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी वाटाणे आहेत ना ते टाकते. वाटाणे भात म्हणजे कसं, मटर भात म्हटल्यावर वाटाणे जास्तच पाहिजे ना, म्हणजे ज्या पद्धतीचं आपल्याला भात पाहिजे ना तीच गोष्ट आपल्याला जास्त लागते. जरा आता ह्याला आहे ना जरा वाफ लागायला मी 2 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे ते वाटाणे आहेत ना म्हणजे चांगले शिजतील. आता मी थोडे झाकून ठेवते आणि थोडा गॅस आहे ना मीडियम करते. आता मी दुसऱ्या गॅसवर आहे ना काय करते, हे पाणी आहे ना भांड्यामध्ये उकळायला ठेवते जरा, म्हणजे गरम पाणी ओतलं ना भातामध्ये की भात कसं लवकर शिजतो. म्हणजे आपलं कसं मी आता जास्त पाणी थोडं ठेवते, म्हणजे लागेल तेवढं घ्यायचं, म्हणजे परत थंड पाणी ओतलं ना मग ते कसं शिजलेलं असतं ना ते गार होतं. आता आपण बघूया जरा म्हणजे वाटाणे.
तुम्हाला का वाटाणे मटरला वाटाणे करते का की? आता आपण मराठीमध्ये काय बोलतो, जे आहे तेच बोलणार ना. आता नाव आहे त्याचं मटर पुलाव, पण आपण कसं त्याला वाटाणेच बोलतो ना. आपले मस्त छान झालेत बघा. म्हणजे अजून 2 मिनटं मी झाकण ठेवते त्याच्यावर. म्हणजे वाटाणे मस्त शिजले ना, मग कसं भात लगेच शिजतो तो. बासमती तांदूळ आहेत ना, त्याला टाईम नाही लागत. म्हणजे परत 2 मिनटासाठी झाकण ठेवते. आता कसं आपण 2 मिनटासाठी ठेवलेलं ना, पण मी आता 1 मिनटातच खोलते. कारण का माहिती आहे का, म्हणजे टोमॅटो टाकायचे आहेत. एवढे मटर छान झालेत ना, की ते भाताच्या वर आहे ना मटरच दिसले पाहिजे. आता याच्यामध्ये मी हळद टाकते. अर्धा चमचा थोडीशी हळद टाकायची. आता मिरची मसाला आणि धनाची पावडर आहे. आता त्याच्यावर परत आहे ना मी, म्हणजे आपली 1 मिनटं बाकी आहेत ना, ते मी आता 1 मिनटासाठी परत झाकण ठेवते. आणि गॅस मिडियमच आहे. वायफाय ऑफ. आता आपलं 1 मिनटं होतं ना, ते पण झालंय. आता आपण याच्यामध्ये आहे ना, ही कोथिंबीर टाकायची. आणि जरा असं हलवायचं. आपलं छान असं हलवून झालंय. आता याच्यामध्ये आहे ना, मला तांदूळ टाकायचे आहेत. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे जे धुतलेले तांदूळ आहेत ना, हे टाकते. भात कसा आपला मस्त एकदम होणार आहे भरपूर कढई भरून. तांदूळ टाकल्यावर आहे ना, असं मस्त मग जरा ढवळून घ्यायचा. जोपर्यंत पाणी उकळते ना, गरम होतोय. आता जरा आहे ना, याच्यामध्ये 1 मिनटं झाकण ठेवते. तर तुम्ही म्हणाल काय माहिती आहे काकी किती वेळा झाकण ठेवते, किती वेळा ठेवते. हे बघा मटर किती मस्त छान दिसतात आहेत. आता म्हणजे 1 मिनटासाठी ठेवते, जास्त नाही, लगेच होईल. आता पण बघूया, आपलं 1 मिनटं झालंय. आपलं भात पण छान झालंय बघा मस्त. आता मी याच्यामध्ये आहे ना, तर पाणी उकळायला ठेवलंय ना, ते ओतते. सगळं असं गोल आहे ना, सगळं असं घ्यायचं एकत्र करून. ते सगळं कढईला चिपकलेलं असतं ना. आता हे आहे ना, गरम गरम पाणी ओतते. असं भाताबरोबर पाणी पाहिजे. आता मी दाखवते तुम्हाला. पण तो भात आणि वाटाणे शिजायचे आहे. आता पाणी बघा किती आहे. हे पाणी बघा किती आहे. म्हणजे भाताच्या वर आहे ना, म्हणजे थोडं अर्धा इंच भाताच्या वर पाणी आहे. असं पाणी ठेवायचं. आपण किती पण भात केला ना, तुम्ही 1 किलोचा केलात ना, तरी पण त्याच्यावर आहे ना, अर्धा इंचाचं पाणी ठेवायचं जास्त. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना, आधी मीठ नाही टाकत आहे. आधी हे आहे ना, सगळं गॅस फास्ट करून आहे ना, मी जरा 2 मिनटं झाकण ठेवते. कारण ते भात शिजायला हवाय ना म्हणून. आता आपण बघूया आपला भात म्हणजे कसं झालाय तो. हे बघा छान झालाय. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी मीठ टाकते. कलर पण आपल्या भाताला छान आलाय. मीठ कसं 1-2 चमचे त्याला लागेल, कारण ते अर्धा किलो तांदूळ आहेत ना. आता तो मस्तपैकी असा हलवायचा. म्हणजे वाटाणे बिटाणे सर्व आहेत ना, हे सगळं त्याच्यामध्ये मसाला मिक्स होतो. म्हणून आहे ना, टाकल्या जरा झाकण ठेवायचं. आता ते मटर एकीकडे, भात एकीकडे असा होतो. छान झालाय भात आपला. पाणी पण बरोबर आहे.
आता एकदम मस्त सुका सुका भात होईल. आता भात आता मुरायला ठेवते. म्हणजे 2-3 मिनटं मुरायला लागेल. आणि गॅस कसा एकदम बारीक करून ठेवलाय जरा, म्हणजे भात खाली लागायला नको म्हणून. आपलं बघूया मस्त छान झालंय काय मटर पुलाव. वा मस्त झालाय, एकदम छानच झालाय. आता आहे ना मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघ एकदम मस्त झालाय, कलर पण छान आलाय. आपला मस्त मटर पुलाव छान झालेला आहे. हे बघा मस्त कलर पण आलाय आणि मस्त छानच झालाय. असा तुम्ही पण बनवा मस्त आणि मस्त खा.